चिवरी महालक्ष्मी आईचा इतिहास या मी सांगतो मित्रांनो। महाराष्ट्रात एक असे मंदिर आहे जिथे देवी स्वतः प्रकट झाल्याची आख्यायिका आजही जिवंत आहे। सुमारे 500 वर्षापूर्वी कोकणातून महालक्ष्मी देवी या चिवरीच्या माळावर आल्याचं सांगितलं जातंय। त्या काळी चिवरी परिसरात भयंकर उन्हाळा होता। पाण्याअभावी गुराख्याची गाय गळाटून गेली होती। तेव्हा देवी एका वृद्ध महिलेच्या रूपात आली। मुलांनी प्रेमाने भाकरी दिली आणि देवीने तिथेच पाण्याचा झरा निर्माण केला। ते पाणी पिताच गाय पुन्हा जिवंत झाली। जिथे हा चमत्कार घडला तिथेच आज चिवरी महालक्ष्मी आईचे भव्य मंदिर उभे आहे। माघ पौर्णिमेची यात्रा आणि पोतराज परंपरेसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे। तुम्ही चिवरी महालक्ष्मी आईच्या दर्शनाला गेला आहात का? कमेंटमध्ये उदो उदो नक्की लिहा आणि पुढचा भाग पाहण्यासाठी पेजला फॉलो करा।